नाशिक महापालिका शहरात 250 कोटी रुपयांची रस्त्यांची कामं करणार आहे, मात्र या कामगावरून प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. कारण शहरातले चांगले रस्ते फोडून त्यावरच काँक्रीटीकरणाचा घाट घातला जातोय. प्रशासनाच्या या उधळपट्टीवर सत्ताधारी भाजपच्याच नगरसेवकानं आक्षेप घेतलाय. नाशिक महापालिकेत महासभेच्या पटलावर विषय न ठेवता मागच्या दारानं जादा विषयात नाशिक शहरात 257 कोटी रुपयांचे रस्ते बांधण्याच्या कामाला मंजुरी देण्यात आली. विशेष म्हणजे चांगले डांबरी रस्ते फोडून त्या जागी सिमेंट काँक्रीटचे रस्ते बनवण्याचा घाट यातून घातला जात आहे. नाशिकच्या पेठ रोडचा हा रस्ता त्यापैकीच एक. एकही खड्डा नसलेल्या या रस्त्याची कुंभमेळा काळात 2 वर्षापूर्वीच डागडुजी केली होती. स्थानिक भाजप नगरसेवकानं त्याला विरोध केलाय. कुठेतरी भारतीय जनता पार्टीचं काम उंचवायचं असेल तर पूर्ण शहराचं सर्वेक्षण पूर्ण झालं पाहिजे. आणि ज्या ठिकाणी कुठलाही पाडा असो, कुठलाही प्रभाग असो आणि कोणाचाही असो, तिथं कोणी कुठल्या पक्षाचा नगरसेवक याचा दुजा भाव न करता त्या भागातले प्रथम आपण रस्ते केले पाहिजे. खऱ्या अर्थाने या नाशिक शहराला न्याय मिळेल असं मला वाटतं. रस्त्याची कामं करण्याआधी विश्वासात न घेता चुकीच्या पद्धतीनं महापालिका अधिकाऱ्यांनी सर्वेक्षण केल्याचा आरोप स्थानिक नगरसेवकांनी केलाय. तर महापौरांनी आपल्याच पक्षाचे नगरसेवकांचे आरोप धुडकावून लावताना प्रत्येक नगरसेवकाला विचारूनच रस्ते निवडण्यात आल्याचा दावा केलाय. नगरसेवकांना विश्वासात घेऊन 1 ते 1.5 महिन्यापासून सिटी इंजिनियरने प्रत्येक नगरसेवकांनी ज्यांनी त्यांच्या सर्वे करून दिलेले आहेत रोड असं म्हणताच येणार नाही का? कोणाला विचारलेलं नाही. त्याच्याशिवाय 7.5 कोटीचं इस्टिमेट बनलंय. नाशिक पालिका तिजोरीत खडखडाट असताना प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या प्रभागात कोट्यवधी रुपयांची कामं प्रस्तावित आहेत. तर दुसरीकडे पालिका तिजोरीत पैसे नसल्यानं इतर विकास कामांना ब्रेक लावण्याचं फरमान लेखा विभागानं काढलंय. त्यामुळे पालिकेचा आर्थिक डोलारा कसा सांभाळला जाणार याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. मुकुल कुलकर्णी, झी मीडिया, नाशिक.